संघातर्फे आलेले प्रकाशजी कवडे यांचं सुद्धा मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत. हॅलो, चालू असणारा सामना आपल्याला पाहायला मिळतो टीसीसी कुसांबेच्या विरोधामध्ये. तेवढे स्पार्टन्स प्रथम फलंदाजी करत आपल्याला टीसीसी कुसांबे हा संघ पाहायला मिळतोय. दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. तेवढे संघ आणि टीसीसी कुसांबे संघ तेवढे संघाचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. आमच्या टेक्निकल टीम पर्यंत नावं कळवण्यासाठी एक अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत पाठवा. सहा नंबरांची जोडी देखील क्रीडा मंडळामध्ये दाखल झाली. स्ट्रायकिंग एडवरती आपल्याला प्रणित, नॉन स्ट्राईक एडवरती आपल्याला परेश पाहायला मिळेल. गोंधळीचा भार नाना याच्यावरती सोपवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिले संघकडून देखील पहिले षटक घेऊन नाना पाहायला मिळतो. पहिला चेंडू प्रणिकाच्या साईड लक्षाच्या दिशेने चेंडूला कटायला जातोय. एक धाव तर कंप्लीट केली देखील जाते. गोच्या क्षेत्रक्षा थोडंसं आपल्याला पाहायला नक्कीच मिळतंय. एकच धाव ते कंप्लीट केली जाईल. त्या ठिकाणी आदरणीय विकासजी तांबे ज्यांनी मैदान सफाईमध्ये आपले सिंहाचा गाथा उचललेला आहे त्याबद्दल आम्ही त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. मी विनंती करतो तळवडे गावचे सन्माननीय प्रकाशजी कवडे आपल्याला विनंती असेल आपण तांबे यांचा यथोचित मान सन्मान करायचा. साठी स्वागत करतो. मित्रांनो, सगळ्या ठिकाणी एक उत्तम सहकार्य करणारा नेतृत्व आहे. सामना कंटिन्यू करा. पण आगामी काळात सुद्धा अशा प्रकारच्या मोठ्या स्पर्धा होणार आहेत सर कदम सर. तेव्हा याच्यापेक्षा चांगलं योगदान यांचं आपल्याला लाभणार आहे. या उद्गार शालीमध्ये आम्ही त्यांना एकच सांगतो की आम्हाला आगामी काळामध्ये आपल्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत. पुन्हा आपल्याला निर्धाव चेंडू पाहायला मिळाला. चांगली गोलंदाजी आपल्याला नाना विचाराच्या माध्यमातून पाहायला मिळतं. उत्कृष्ट टप्पा मेंटेन केला जातो. परेशला आता गोलमध्ये जखडून ठेवलं जातं. ताबडतोब फलंदाज आपल्याला परेश पाहायला मिळाला. कालच्या दिवसाचा जर का विचार केला तर आक्रमक भूमिका आपल्याला परेश क्रीडांगणाच्या आपल्याला घेताना वारंवार पाहायला मिळाला होता. आता म्हणतो बॉक्सची हलकीशी गळा चेंडू ठेवलेला होता डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. त्याच एका धावेमध्ये संघाची धावसंख्या 2 वरती जाऊन पोहोचली. मागचा झालेला सामना आपण पाहिलाय त्या सामन्याचा मॅनेजरचा हिरो ठरला. प्रथमेशला विनंती असेल मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्यासाठी समालोचन कक्षाची दिशेने यायचं. विकासजी तांबे सरांच्या हस्ते आपण प्रथमेशचा सन्मान केला जाईल. मॅन ऑफ द मॅचचा हिरो ठरलाय. प्रथमेशला विनंती असेल. विकासजी तांबे यांना विनंती करतो खापरे यांचा आपण सन्मान करायचा. कारण खापरे एक उत्कृष्ट फलंदाज आहे ज्याची फलंदाजी बहिरली म्हणजे 20 स्पेसच्या संघाला एक आकार देण्याचं काम करतो. त्याच खापरेचा आपण या ठिकाणी सन्मान करतो. विकासजी तांबे यांच्या शुभेच्छा. गोलंदाजी मार करून आपल्याला नाना पाहायला मिळाला. इथे मात्र परेश लक्षाच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवलं जरुरी राहतं. एकच जाऊ ते कंप्लीट केली जाईल. एका धावेवरती समाधान मानावं देखील लागले. इथे मात्र थोडासा गचाळ आपल्याला पाहायला मिळाला. त्याच गचाळ थ्रोच्या माध्यमातून अजून एक इथे कंप्लीट केली जाते. गोटे चेंडूवरती 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जात आहेत. याच 2 धावांनी पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या बिनबाद 6 पाहायला मिळाली. परेश वैयक्तिक 5 चेंडूवरती 5 धावांवरती फलंदाजी करताना पाहायला मिळतोय. साऊल याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिला आणि संघकडून दुसरं षटक घेऊन आपल्याला साऊल पाहायला मिळतो. पंचायतच्या डाव्या हातावर अर्थातच राईट ऑफ पॉवर विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात केली. स्ट्रायकिंग एवढ्यावरती तितक्याच ताकदीचा फलंदाज आपल्याला प्रणित पाहायला मिळतो. पहिला चेंडू असेल साऊल याचा इथे मात्र अतिरिक्त धावेला आपल्या गोलंदाजीला सुरुवात करताना पाहायला मिळाला. पंचायतचा इशारा आमच्यापर्यंत 9 चेंडूचा आणि ते या चेंडूवरती नक्कीच स्पीड देखील असेल. मोठं फटका खेळण्याचं आमंत्रण प्रणितला दिलं देखील जातं. याच अतिरिक्त धावेने संघाची धावसंख्या 7 वरती जाऊन पोहोचली.
साईला कुठेतरी चांगला टप्पा इथे मेंटेन करावा लागेल, अचूक गोलंदाजी करावी लागेल. पहिल्या षटकामध्ये 6 धावा खर्च उरवता आपल्याला नाना पाहायला मिळाला होता. पुन्हा एकदा गोलंदाजी या पंचाच्या डावा तोडी पहिला चेंडू असेल, दुसऱ्या षटक प्रगती होताना इथे मात्र अप्रतिम फटका खेळला जरी जातो. परत इथे झेलबाद नक्कीच फ्री देखील होती. मोठं जीवदार आपल्याला प्रणितला पाहायला मिळालंय. थोडस जर समोरच्या दिशेला फटका खेळला असता नक्कीच 4 धावा इथे खर्च करू शकला असता, परंतु इथे एकच धाव इथे कंप्लीट केली देखील जाते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क साईल तयार स्टॉकी गेडवर, त्यात आपल्याला हायलाइटर फलंदाजच्या पंचकृषीला प्रवेश पाहायला मिळते. पुन्हा एकदा अतिरिक्त धाव इथे ओपन स्वरूपात दिल्या देखील जाते. वाईट +1 टोटली चेंडूवरती एकच धाव नक्कीच चेंडूवरती घेतली देखील जाईल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 9 वरती जाऊन पोहोचली आहे. संघाची धावसंख्या बिनबाद 9 पाहायला मिळते. दुसऱ्या षटकातील अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. शॉकिंग एंडवरती प्रणित नास्ट्रिक एंडवरती आपल्याला अपयश पाहायला मिळते. कुठेतरी दोघांची बॅट आपल्याला शांत असताना पाहायला मिळते. कुठेतरी आता मोठे फटके खेळणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी पार करून साईल तयार, पुढील चेंडू समोरच्या दिशेने मोठा फटका जरूर खेळला देखील जातो. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाते. एका धावेवरती ते समाधान मानावं देखील लागणार आहे. त्याच एका धावेने संघाची धावसंख्या 2 अंकात प्रवेश करते. संघाची धावसंख्या 10 वरती जाऊन पोहोचली आहे. दुसऱ्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असलेल्या एकेरी 2 धावांवरती जास्त विश्वास इथे दोन्ही फलंदाजांकडून दाखवला जातोय. कोणत्याही प्रकारची इथे रिस्क घेत नाहीयेत. पुन्हा एकदा गोलंदाज तयार पंचाच्या डावातून पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतोय. चौथा चेंडू असेल, दुसऱ्या षटकातील फुलटॉसचा चेंडू होता, स्लोवर गतीने केलेला चेंडू होता. पंचाचा इशारा जर आमच्यापर्यंत वाईट चेंडूचा वारंवार अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात दिल्या देखील जातात. चांगल्या टप्प्यावरती ते गोलंदाजी करावी लागेल. विकेट टू विकेट ते चेंडू फेकावे जरूर लागणार आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कून साईल तयार, पुढील चेंडू असेल, स्टॉकिंग एंडवरती आपल्याला प्रवेश पाहायला मिळतो. बॅटकडून आव्हान केलं जातंय. अपसेटच्या दिशेने मोठा फटका जरूर खेळला जातो. एका धावेचा प्रयत्न, एक धाव तरी ते कंप्लीट केली देखील जाते. एका धावेवरती तुझे समाधान मानावं देखील लागेल. डायरेक्ट हिट लागली असती तर नक्कीच आपल्याला प्रणितला तंबूचा रस्ता धरावा लागला असता. संघाची धावसंख्या 1 या धावसंख्येला पुढे सरकली आहे 12 या धावसंख्येवरती. अजूनही दुसऱ्या षटकातील 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. स्ट्रायकिंग गेडवर त्यात आपल्याला प्रणित पाहायला मिळतो. वैयक्तिक 4 चेंडू आणि 3 धावांवरती फलंदाजी करताना आपल्याला प्रणित पाहायला मिळाला. साईलचा जर का विचार केला तर 4 चेंडूवरती ते 5 धावा खर्च केल्या देखील जात आहेत. लेक्सच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला जरूर जातोय. एक धाव तर कंप्लीट केली देखील जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, धावबाची ते संधी निर्माण झाली. तोच आपल्याला गळचाळ तो पाहायला मिळाला. थोडस यष्टिरक्षकाकडून देखील आपल्याला चूक करताना पाहायला मिळेल. मोठं जीवदान येते प्रणितला देताना दोन्ही क्षेत्ररक्षक पाहायला मिळतील. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या 14 वरती जाऊन पोहोचले. 2 जीवदान नक्कीच आपल्याला प्रणितला या सामन्यामध्ये देताना खेळाडू पाहायला मिळतील. नक्कीच जीवदाराचा इथे वापर करावा लागेल. मोठ्या फटक्यात खेळावे लागेल. आपल्या खेळीला इथे आक्रमक भूमिका ते घ्यावी लागणार आहे. पुन्हा एकदा स्टॉकी गेडवरती प्रणित नास्ट्रिक गेडवरती पुन्हा प्रवेश पाहायला मिळतो. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. इथे मात्र मोठा फटका जरूर खेळला देखील जातो. समोरच्या दिशेने झेलबाची संधी इथे निर्माण झाली होती, परंतु क्षेत्ररक्षक ते चेंडू अडवण्यामध्ये सफल देखील होतो. 2 धावा ते कंप्लीट केल्या देखील जातात. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या 16 वरती जाऊन पोहोचले. 2 षटकांचा इथे खेळ संपतोय. संघाची धावसंख्या बिनबाद 16 पाहायला मिळाली. नक्कीच पंचांचा इशारा इथे आमच्यापर्यंत ते 4 धावाचा एक मोठा फटका आपल्याला प्रणितच्या बॅटमधून पाहायला मिळाला. आधीच्या चेंडूवरती नक्की जीवदान दिलं होतं. त्या जीवदानाचा इथे पुरेपूर वापर केला जातो. चेंडूला बाउंड्री लाईनच्या बाहेर पाठवलं जाईल. संघाची धावसंख्या 18 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. 2 षटकांचा इथे खेळ संपते. 2 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या बिनबाद 18 पाहायला मिळते.
अमित वरती आता विश्वास दाखवला जातो वैयक्तिक कुठे पहिले संघाकडून तिसऱ्या षटक घेऊन अमित पाहायला मिळते. पहिला चेंडू परेश याच्यासाठी सफल होईल ठेवायचा प्रयत्न होता, प्रयत्न सफल ठरला. अचूक टप्पा मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची संता भरताना पाहायला मिळाले. अमितला इथे आता कमबॅक आपल्या संघासाठी करावा लागेल. 2 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 18 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळाली होती. तिसऱ्या षटकातील पहिला चेंडू आपल्याला अप्रतिम पाहायला मिळाला. निर्धाव चेंडूची संता भरताना पाहायला मिळाले. इथे मात्र पंचांचा इशारा जर आमच्यापर्यंत वाईट चेंडूचा आणि चेंडू ट्रॅव्हल होता डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी वाईट +1 टोटली चेंडूवरती 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 20 वरती जाऊन पोहोचली. परेश आपल्याला या सामन्यामध्ये कुठेतरी शांत असताना पाहायला मिळाला. वैयक्तिक 8 चेंडू आणि 6 धावांवरती फलंदाजी करतो. तो प्रणितचा विचार केला तर 6 चेंडूवरती 9 धावांवरती फलंदाजी करताना प्रणित पाहायला मिळालाय. स्टॅकिंग गेटवरती आता आपल्याला परेश पाहायला मिळतो. पुढील चेंडू असेल अमित याचा. इथे मात्र प्रेक्षकाच्या दिशेने चेंडूला कटावलं जातं. एकच धाव ते कंप्लीट केली देखील जाईल. एका धावेवरती नक्की समाधान मानावं देखील लागणार आहे. याच एका धावेने संघाची धावसंख्या 21 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. स्टॅकी गेटवरती प्रणितला आणलं जात आहे. मोठा फटका तिच्या बॅटमध्ये आपल्याला दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूवरती पाहायला मिळाला होता. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका लेक्सच्या दिशेने खेळला जोडला जातोय. नाना असेल क्षेत्ररक्षक चेंडूला इथे फील्ड जरूर केला देखील जातोय. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातील. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 23 वरती जाऊन पोहोचेल. तिसऱ्या षटकातील 3 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. जास्तीत जास्त धावा इथे खर्च करण्याचा प्रणित आणि परेशचा नक्कीच प्रयत्न असेल. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. अमित पुढील चेंडू. इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला. थोडीशी यष्टीरक्षकाकडे चूक झाली. धावबाची इथे संधी निर्माण झाली होती परंतु इथे चूक करताना पाहायला मिळाले. 1 धाव तरी इथे धावून कंप्लीट केली देखील जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 24 वरती जाऊन पोहोचली आहे. तिसऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणाऱ्या स्ट्रायकिंग एंडवरती एक हायलाइटर फलंदाज आपल्याला परेश टाकून पाहायला मिळतो. बॅट टुकून नक्कीच अमितच्या गोलंदाजीचं आव्हान केलं देखील जातं. इथे मात्र शपल होऊन घेण्याचा प्रयत्न होता. ऑफसाईडच्या दिशेने गेला होता. प्रेक्षकाच्या दिशेने चेंडूला जरूर कटवलं जातं. एकच धाव इथे कंप्लीट केली देखील जाते. एका धावेवरतीच इथे समाधान मानावं देखील लागणार आहे. याच एका धावेने संघाची धावसंख्या 25 वरती जाऊन पोहोचली. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. हे चेंडूवरती एक घणाघाती प्रहार येणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. पुढील चेंडू. इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला होता. इथे मात्र धावबाद होताना आपल्याला परेश पाहायला मिळतोय. एक मोठा झटका नक्कीच आपल्याला परेशच्या माध्यमातून पाहायला मिळाला. 25 धावसंख्येवरती धावबाद होऊन आपल्याला परेश पाहायला मिळतोय. एक मोठा गडी मोठा मोहरा इथे गारद केला देखील जातोय. 3 षटकांचा इथे खेळ संपतोय. संघाची धावसंख्या एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 25 वरती जाऊन पोहोचली. येणारे अजूनही 5 चेंडू असतील. 5 चेंडूवरती तो घणाघाती प्रहार करणं गरजेचं आहे. स्ट्रायकिंग एंडवरती आता आपल्याला प्रणित पाहायला म्हणजे नॉन स्ट्रायक एंडवरती अनुराग पाहायला मिळेल.
पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरून मनोज तयार होते. पंचांच्या उजव्या हातावर राईट आर्म राऊंड विकेट गोलंदाजीला सुरुवात करतो. इथे मात्र लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका खेळला झेलून जातो. इथे मात्र झेलबाद होताना आपल्याला रन पाहायला मिळतो. दुसऱ्या गडी इथे 26 धाव. संख्या 26 धावसंख्येवरती अजूनही रोखली जाते. जास्तीत जास्त या 4 चेंडूवरती धावा खर्च कराव्या लागतील. नक्कीच नीतीमध्ये तेवढी ताकद आहे. 4 चेंडूवरती 4 खानाकती षटकार लगावे नक्की शकतो. पहिला चेंडू अपसेटच्या दिशेने मोठा फटका जरूर खेळला जातो. बुद्धिमान खेळी आपल्याला जादूच्या माध्यमातून पाहायला मिळालो. चेंडू नक्की ट्रॅव्हल होतो बॉलराईनच्या बाहेर 4 धावांसाठी अप्रतिम फटका आपल्याला जादूच्या बॅटमधून पाहायला मिळाला. पहिल्या चेंडूवरती आपल्या इथे इरादे स्पष्ट केले जात आहेत. येणाऱ्या अजूनही 3 चेंडूवरती अशाच प्रकारची मी फलंदाजी करत राहील गोलंदाजाला दाखवून दिलाय. पहिला चेंडू अपसेटच्या दिशेने मोठा फटका खेळला. चेंडूला बॉलराईनच्या बाहेर पाठवला. संघाची धावसंख्या 30 वरती जाऊन पोहोचेल. अजून एक 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. अजूनही या 3 चेंडूवरती जर का 10 धावा जर का आल्या तर सन्मानजनक स्कोर इथे उभा करू शकतात नक्की PCC कुचांबे हा संघ. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क करून मनोज तयार होईल. मनोज वरती कुठेतरी आता आक्रमण चढवलं चालेल. दादू पहिल्या चेंडूवरती आपले इरादे स्पष्ट करताना पाहायला मिळाला. वरती एक चेंडू आणि 4 धावांवरती फलंदाजी करतो. पुढील चेंडू असेल लक्ष्यच्या दिशेने हलक्या तऱ्हे चेंडूला कटावलं जातं. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. धावबाची इथे संधी निर्माण झाली होती परंतु इथे 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातात. एवढं सगळं कुठेतरी आपल्याला मागे पडताना पाहायला मिळालं. संघाची धावसंख्या 32 वरती जाऊन पोहोचेल. अजूनही अंतिम षटकातील 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. स्ट्रायकी गेडवरती दादूच्या नाश्ता गेडवरती आपल्याला अनुराग पाहायला मिळतो. वैयक्तिक 2 चेंडू आणि 6 धावांवरती फलंदाजी करताना दादू पाहायला मिळाला. पुन्हा एकदा दादू बॅट टोकून आव्हान केले जाते. मनोजच्या गोलंदाजीचा पुढील चेंडू इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला होता. कंबाल आपल्याला मनोज कडून पाहायला मिळाले. निर्धाव चेंडूची ते शांतावर त्याला पाहायला मिळते. चांगला टप्पा बॅटिंग केला जातो. विकेट टू विकेट इथे गोलंदाजी केली देखील जाते. पुन्हा एकदा मनोज तयार. अंतिम षटकातील अंतिम चेंडू असेल इथे मात्र मोठा फटका लक्ष्याच्या दिशेने खेळला जवळ जातो. एक धाव तर इथे कंप्लीट केली जाईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न 2 धावा सुद्धा इथे कंप्लीट केल्या जवळ जाणार होतं. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकले 34 या धावसंख्येवरती. 35 धावांचं उद्दिष्ट इथे स्पार्टन्स या संघासोबत होताना TCC कुचांबे हा संघ पाहायला मिळाला. 34 धावांवरती मजल मारली जाते. 35 धावांचं उद्दिष्ट ठेवलं जात आहे.
संघ आपण आपल्या दगावसाठी जायचं. ग्रामपंचायतीच्या दिशेने जो दगाव केलेला तिथेच जायचंय तुम्ही. इथे सांगायला की आपण सूट देणार नाही आहोत. हा स्पर्धेचा नियम आहे. जिथे बघा दगाव केले आहेत त्या दगावमध्ये आपण स्थानाकडे जायचं. संघाचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. पहिल्या सत्रामध्ये देखील तुमचा खेळाडू आमच्यापर्यंत आला नव्हता. पहिल्या संघ तुमचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. तुम्हाला पेनल्टी देण्यात येईल. पहिल्या चेंडूच्या जर का आत तुमचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत आला नाही तर 5 धावांची तुम्हाला पेनल्टी देण्यात येईल. सलामीवीरांची जोडी देखील क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झाले. स्टॅकी गेट वरती गौरव नॉस्टिक गेट वरती आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाजीचा भार नितीन याच्यावरती सोपवलं जातं. वरती कुठे पहिलेच न गोलंदाजी केलं. पहिले सुटक आपल्याला नितीनच्या माध्यमातून पाहायला मिळेल. स्टॅकी गेट वरती डावकरी हाताचा गोलंदाज गौरव पाहायला मिळाला. ताबडतोड फलंदाजीसाठी ज्याला ओळखला जातो. पहिला चेंडू इथे दक्षिणच्या दिशेला बोटापटका खेळला जरूर जातोय. एक धाव इथे कंप्लीट केली जाते. एका धावेने वैयक्तिक आणि संघाचं खातं खोललं जातंय. धावांचं इथे श्री गणेश त्याला पाहायला मिळाला. 35 धावांचा पाठलाग करत स्पार्टन्स संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झाला आहे. स्टॅकी गेटवरती आपल्याला पप्पा पाहायला मिळतो. नॉस्टिक गेटवरती आता गौरव असायला. गौरवचा जर का विचार केला तर ताबडतोड फलंदाजासाठी ज्याला ओळखला जातो एक हागोपा फलंदाज गौरव नक्कीच आपल्याला कालच्या दिवसामध्ये पाहायला मिळाला होता. बाकीचे परीक्षा माध्यमातून क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला देखील जातो. स्टॅकी गेटवरती आता पप्पा पाहायला मिळतो. नॉस्टिक गेटवरती आपल्याला गौरव पाहायला मिळतो. गोलंदाजी मार्क नितीन पुढील चेंडू असेल. पहिलं षटक प्रगती होत असं पंचायतच्या उजव्या हाताकडून राईट आर्म डाऊन विकेटने पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करते. दुसऱ्या चेंडू इथे मात्र मोठा पट्टा जरूर खेळला जातोय. झेलबादची संधी निर्माण झाली आहे. इथे मात्र झेल टेपली देखील जाते. धक्का क्रमांक 1 आपल्याला 1 या धावसंख्येवरती पप्पाच्या रूपात पाहायला मिळाला. नक्कीच मोठा गडी इथे गारद केला देखील जातोय. चांगली सुरुवात पीसीसी कुचांबे संघाकडून आपल्याला नितीन करताना पाहायला मिळतोय.
नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये ऋषिकेश उर्फ नानाला दाखल केला देखील जातो. चांगली फलंदाजी करण्यात असलेला माहेर आपल्याला फलंदाज पाहायला मिळेल. कबड्डी आणि क्रिकेट दोन्ही क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करत आपल्याला नाना पाहायला मिळतं. तितक्याच ताकदीचा गोलंदाज समोर आपल्याला निखिल पाहायला मिळते. वैयक्तिक एक धाव खर्च करत एका गड्याला माघारी पाठवलं देखील जाते. पहिले षटक प्रगतीवर आहे. पंचांच्या उजव्या हाताकडे पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करेल. तिसऱ्या षटक आपल्याला पाहायला मिळतोय. चुलीला नक्कीच सन्मान दिला जातोय. एक धाव तर इथे कंप्लीट केली देखील जाते. डायरेक्ट हिटचा प्रयत्न नक्कीच होता, परंतु इथे डायरेक्ट हिट लागत नाहीये. एक धाव इथे कंप्लीट केली जाईल. याच एका धावेने सगळ्याची धावसंख्या 2 वरती जाऊन पोहोचेल. स्ट्रायकिंग गेटवरती आता आपल्याला डॉक्टर त्याचा फलंदाज गौरव पाहायला मिळतो. डॉक्टर गेटवरती आपल्याला नाना पाहायला मिळतो. निखिल कडून आपल्याला चांगली गोलंदाजी पाहायला मिळेल. 3 झेडवरती 2 धावा खर्च करत एका गड्याला माघारी पाठवलं देखील जातं. 35 धावांचा पाठलाग करतो. तेवढेच पाठवसा सध्या क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झालाय. धावसंख्या 2 धावसंख्येवरती रोखली जाते. एका गड्याला माघारी पाठवलं देखील जातं. पुन्हा निखिल तयार होईल. चेडू इथे मात्र मोठा फटका घेण्याच्या प्रयत्नामध्ये इथे चेडू नक्कीच ट्रॅव्हल होतो डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. संघाची धावसंख्या 3 वरती जाऊन पोहोचेल. पहिल्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. अजूनही 20 चेंडू आणि 32 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी. कवड स्पार्टन्स सगळ्याला गोलंदाज निखिल आपल्याला गोलंदाजी मार कोणत्यावर त्याला पाहायला मिळतंय. मोठा रलप नक्कीच आपल्याला निखिलचं पाहायला मिळतंय. चांगली गोलंदाजी करण्यात माहीर असलेला गोलंदाज पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा निखिल तयार. पुढील चेंडू असेल. इथे मात्र मोठा फटका समोरच्या दिशेने खेळला जातोय. झेलबाची संधी इथे निर्माण झाली आहे. इथे मात्र झेल पुन्हा एकदा घेतली देखील जाते. आता मात्र गौरवला डगावचा रस्ता दाखवला जातोय. धक्का क्रमांक 2 आपल्याला 3 या धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळालंय. निखिल कडून उत्कृष्ट गोलंदाजी होतीये. 2 गडी इथे गारद केले जात आहेत. दोन्ही सलामीसाठी आलेले फलंदाज आता क्रीडांगणाच्या बाहेर जाताना पाहायला मिळालेत. नक्कीच संघाची धावसंख्या आपल्याला आता 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 3 वरती पाहायला मिळेल. मैदानामध्ये समीकरण बदलले. 19 शेड्यूल वरती आता 32 धावांची गरज असेल. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये विनयला दाखल केला देखील जातोय. संघ आता कुठेतरी अडचणीत असलेला सापडताना पाहायला मिळालाय. चांगली गोलंदाजी आपल्याला निखिलच्या माध्यमातून पाहायला मिळाले. वैयक्तिक 3 धावा खर्च करतात. 2 गड्यांना इथे माघारी पाठवलं जात आहे. 2 हुकुमाचे एक्के क्रीडांगणाच्या बाहेर जाताना पाहायला मिळाले. पहिला धक्का आपल्याला पप्प्याच्या रूपात पाहायला मिळतो. दुसरा धक्का आपल्याला गौरवच्या माध्यमातून पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. निखिल पुढील चेंडू असेल. अंतिम षटकात अंतिम पंचकातील अंतिम आपल्याला चेंडू लक्षाच्या दिशेने पाठवलं जातं. चेंडू ट्रॅव्हल होतो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. पहिल्या षटकाचा किती खेळ संपतोय. संघाची धावसंख्या 2 गड्यांच्या मोबदल्यावरती आपल्याला 4 पाहायला मिळेल. अजूनही 18 चेंडूवरती 31 धावांची गरज असेल. नवीन गोलंदाज आर्यनला क्रीडांगणाच्या आत दाखल केला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिल्या आणि सगळ्याकडून आपल्याला दुसरे षटक आर्यन मध्ये सोपवलेलं पाहायला मिळतं.
संघाची धावसंख्या पहिल्या षटकाच्या अखेरीस 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 4 धावा इथे खर्च करताना निखिल पाहायला मिळाला होता. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी, चांगली सुरुवात PCC कुचम या संघासाठी करताना निखिल पाहतोय आपण. आता मात्र गोलंदाजी मार करून आर्यन तयार होईल. चांगला गोलंदाज आहे पंचांच्या डाव्या राईट ऑफ ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात केली. स्ट्रायकिंग एंड वरती नानाचं नॉन स्ट्राईक एंड वरती आपल्याला विनय पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पहिला चेंडू असेल आर्यन याचा दुसऱ्या षटकाची इथे सुरुवात करताना पाहायला मिळाला. इथे मात्र उत्कृष्ट डप्पा इथे मेंटेन केला देखील होता. नानाला इथे जगून ठेवलं जाते. निर्धाव चेंडूची ते सांगता भरताना पाहायला मिळते. चांगला गोलंदाज आहे, तेच तर गोलंदाजीसाठी प्रसिद्ध असलेला गोलंदाज आपल्याला या पंचवटीशीवरला आर्यन पाहायला मिळतोय. नक्कीच परेश कडून थोडस ते कानमंत्र दिलं जातं, त्या कानमंत्राचा इथे उपयोग करावा लागेल. नक्कीच अनुभव नक्कीच असेल परेश कडची. इथे मात्र शॉर्ट पिच केलेला चेंडू होता, पुन्हा एकदा चांगला टप्पा मेंटेन केला जातो. बॅक टू बॅक 2 चेंडू होते निर्धाव फेकले देखील जातात. चांगली गोलंदाजी आर्यनच्या माध्यमातून होते, अचूक टप्पा मेंटेन केला जातोय. फलंदाजाला इथे जखडून ठेवलं जात आहे. बॅट आणि बॉलचा इथे संपर्क होत नाहीये. बॅटला इथे मिडल करावा लागेल, चेंडूला सीमारेषेच्या बाहेर पाठवावा लागेल. नाना पुन्हा एकदा पुढे चेंडू असेल. इथे मात्र मोठा फटका खेळणं जरूर जात आहे. झेलबाची संधी निर्माण जरूर झाली आहे. इथे मात्र झेल इथे खेळताना क्षेत्ररक्षक पाहायला मिळालाय. नका क्रमांक 3 नानाच्या रूपात पाहायला मिळतोय. थर्ड स्पार्टन्सच्या विरोधामध्ये हावी ठरताना पाहायला मिळतोय. काय गोलंदाजी झाली आहे. निखिलच्या माध्यमातून देखील 2 गडी गारद केले होते. आर्यनच्या माध्यमातून देखील 2 गडी गारद केले जातात. 1 धाव इथे आर्यनच्या गोलंदाजीवर खर्च केली जाते. 2 गड्यांना आता माघारी पाठवलं जातंय. या ठिकाणी विनंती असेल MB 11चा संघनायक आणि भैरवगड पॅन्थर्सचे संघनायक या ठिकाणी उपस्थित आहेत. कदम सर, आपल्याला विनंती असेल MB 11 संघाचा संघनायक आपण समालोचन कक्षासमोर नाणेफेकीचा कौल करण्यासाठी ताबडतोब या. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून आर्यन तयार. इथे मात्र स्वेअर वारा लगेच पाहायला गेलाय. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत 9 चेंडूचा क्रिकेटच्या पटलावर नियम क्रमांक 124 वापरला देखील जातोय. नक्कीच या चेंडूवरती फ्री हिट असेल, बोटा फटका खेळायचा इथे अनुभव जात आहे. फर्स्ट कडून हे आमंत्रण स्वीकारणं जरूर गरजेचं आहे. या चेंडूवरती मोठा फटका येणं गरजेचं असणार आहे. इथे मात्र आणि दादा तुम्ही पण कुचंबचे सन्माननीय पोलीस पाटील आपल्याला सुद्धा तुम्ही दोघे त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण नाणेफेकीचा कौल पाहतोय. MB वर्सेस भैरवगड पॅन्थर्स. भैरवगड पॅन्थर्स या संघानं नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे. त्यांचा निर्णय आपल्याला काही वेळातच या ठिकाणी कळतील.
इथे मात्र उत्कृष्ट फटका ऑप्शनच्या दिशेने खेळला सुरू जात आहे. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातील. याच 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या देखील दुहेरी अंकात प्रवेश करताना पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 2 षटकांच्या अखेरीस 4 गाड्यांच्या मोबदल्यामध्ये 10 पाहायला मिळाली आहे. आर्यनकडून उत्कृष्ट गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली आहे. वैयक्तिक पहिल्या षटकामध्ये 6 धावा खर्च करत 2 गड्यांना इथे गारद केलं देखील जाते. निखिलकडून सुद्धा चांगली गोलंदाजी झाली. 4 धावा खर्च केल्या होत्या, 2 गडी गारद केले होते. अफलातून गोलंदाजी आपल्याला TCC कुचांबे संघाची पाहायला मिळते. परीक्षा नक्कीच कर्णधार आहे. प्रत्येक गोलंदाजाला इथे कानमंत्र दिलं जात आहे. प्रोत्साहन नक्कीच प्रत्येक खेळाडूचं वाढवलं जात आहे. नक्कीच या मैदानाचा अनुभव असलेला खेळाडू आपल्याला परेश पाहायला मिळतो. क्षेत्ररक्षणामध्ये आता बदल केला जरूर जातोय. नक्कीच नरेंद्र याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोटीतील पहिल्या संघाकडून 3रे षटक घेऊन आपल्याला नरेंद्र पाहायला मिळाला. खूप सारा अनुभव असलेला गोलंदाज आपल्याला पाहायला मिळेल. अनुभव या सामन्यामध्ये नक्कीच कामी येईल आपल्याला. मित्रांनो बक्षीस येतो प्रवीण दादा जिनकर यांच्याकडून. जर विनय जगदाळेनं षटकार जर 2 लगातार लावले तर त्याच्यासाठी 500 रुपये जाहीर होतात. इथे मात्र लक्ष्याच्या दिशेने चेंडू हलक्या तरी कटवला जरूर जातोय. चेंडू ट्रॅव्हल होईल. आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातो. षटकार चौकार रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक तैनात केले देखील जात आहेत. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला विनय पाहायला मिळते. मोठे फटके येणं गरजेचं असणार आहे. इथे मात्र बॅटची हलकीशी गडगत चेंडू ट्रॅव्हल होते डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या 4 गड्यांच्या मोबदल्यावरती आपल्याला 13 पाहायला मिळते. येणारे अजूनही 10 चेंडूवरती 22 धावांची गरज असणार आहे. ताबडतोब इथे फलंदाजी करावी लागेल. हे षटक महत्वपूर्ण नक्कीच या सामन्याचं ठरणार आहे. नरेंद्र पुन्हा एकदा तयार. पुढील चेंडू घेऊन इथे मात्र ऑप्शनच्या दिशेने फटका जरूर खेळला जातोय. 1 धाव तर इथे कंप्लीट केली जाईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न देखील आहे. 2 धावा सुद्धा इथे कंप्लीट केले जात आहेत. चांगलं रनिंग आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये दोन्ही फलंदाजांकडून पाहायला मिळत आहे. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या आपल्याला 15 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचते. येणाऱ्या 9 चेंडू आणि आता 20 धावांची गरज आहे. 3रे षटक प्रगतीपथावर आहे. येणारे अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. पुन्हा एकदा गोलंदाज नरेंद्र गोलंदाजी मार करून तयार. पुढील चेंडू इथे मात्र नक्कीच पंचाचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. 9 चेंडूचा आणि चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. टोटली चेंडूवरती 2 धावा. 9+1 संघाची धावसंख्या पुढे सरकली 17 या धावसंख्येवरती. आता मात्र मैदानामध्ये समीकरण बदललंय. येणारे 9 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. प्रत्येक चेंडूवरती ते 2-2 धावा येणं गरजेचं असणार आहे. नेट रन रेट आपल्याला जर का पाहायला गेलं तर 12च आपल्याला पाहायला मिळेल. इथे मात्र मोठा फटका जरूर खेळला जातोय. इथे मात्र झेलबादची संधी जरूर निर्माण झाली होती. नक्कीच्या चेंडूवरती 1 धाव कंप्लीट केली देखील जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 18 वरती पाहायला मिळाली. आता मात्र 8 चेंडू आणि 17 धावांची गरज आहे. येणारे अजूनही 2 चेंडू बाकी असतील. 4 चेंडूचा इथे खेळ संपला. 3रे षटक प्रगतीपथावर आहे. येणारे अजूनही 2 चेंडू 8 चेंडू आणि 17 धावांची गरज आहे. नरेंद्र गोलंदाजी मार्क करून आपल्याला तयार होताना पाहायला मिळतोय. स्ट्रायकिंग एंडवरती हर्ष पाहायला मिळेल. वैयक्तिक 3 चेंडू आणि 4 धावांवरती फलंदाजी करतो. इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची ते सांगता घडते. चांगली गोलंदाजी चांगला टप्पा वारंवार नरेंद्रच्या माध्यमातून मेंटेन केला जरूर जातोय. अजून 3ऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणारे 7 चेंडू आणि 17 धावांची गरज आहे. इथे मात्र बॅटची हलकीशी गडाकी चेंडू ट्रॅव्हल होईल डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. 3 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 4 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 19 धावसंख्या पाहायला मिळते. येणारे आता 6 चेंडू आणि 16 धावांची गरज असणार आहे. कोणत्या गोलंदाजावरती विश्वास दाखवला जाणार हे देखील बघणं गरजेचं आहे. 16 धावा या डिफेंड कराव्या लागतील. जर का सामना बरोबरीमध्ये सुटला तर सुपर ओव्हर खेळवण्यात येईल.
तिकीचं पण सामने लवकरात लवकर सुरुवात करून घ्यायची. अजूनही आपल्या ह्या दिवसातील भरपूर सामने खेळवायचे आहेत. येणाऱ्या 25 मिनिटांमध्ये आपल्याला पहिलं सत्र आणि दुसरं सत्र संपवायचं असतं. वेळेचं बंधन दोन्ही संघांना दिलेलं आहे. आता मात्र शेवटचे निर्णय 6 चेंडू असतील आणि 6 चेंडूवरती 16 धावांची गरज आहे. विनय याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिले आणि संघाकडून शेवटचे निर्णय 6 चेंडू घेऊन आपल्याला विनय पाहायला मिळालाय. 6 चेंडूवरती 16 धावांची गरज. ते मात्र मोठा फटका घ्यायचा जरूर प्रयत्न होता. चेंडू नक्कीच आपल्याला शरीराला आढळत. एक धाव तरी ती कंप्लीट केली जाते. चांगले यशलक्षण परीक्षा माध्यमातून आपल्याला घडताना पाहायला मिळाले. आता मात्र मैदानामध्ये समीकरण बदललंय. 5 चेंडूवरती 15 धावांची गरज आहे. संघाची धावसंख्या 20 धावसंख्येवरती रोखली जाते. अंतिम षटक प्रगतीपथावर येणारे अजूनही 5 चेंडू असतील. विनय या ठिकाणी डगआउट मध्ये ज्यांनी बाईक ठेवले त्यांना विनंती असेल आपण बाईक आपली काढून घ्यायची. जागोस्टे दुकानाच्या बाजूने जे डगआउट आहे त्या डगआउट मध्ये ज्यांनी बाईक ठेवले आहे इथे मात्र नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईट चेंडूचा एक अतिरिक्त धाव समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिली देखील जाते. या अतिरिक्त धावा कुठेतरी रोखाव्या लागतील. सामन्यामध्ये आपल्याला रंगत करताना पाहायला मिळते. येणाऱ्या आता 5 चेंडूवरती 14 धावांची गरज आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी मारतो विनय आणि ते होतं अप्रतिम टप्पा मेंटेन केला. धावबाची संधी येथे निर्माण झाली आहे. विनय याला हर्षला क्रीडागाडीच्या बाहेरच्या रस्ता इथे दाखवला जातोय. धक्का क्रमांक 5 21 धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळालाय. येणारे अजूनही 4 चेंडू आणि 14 धावांची गरज असणार आहे. सामन्यामध्ये रंगत घडताना पाहायला मिळते. 2 मोठे फटके इथे येणं गरजेचं असेल. चांगली गोलंदाजी आपल्याला विनयच्या माध्यमातून पाहायला मिळते. 2 चेंडूवरती 2 धावा इथे खर्च केले जरूर जात आहेत. संघाची धावसंख्या 21 वरती रोखली जाते. 4 चेंडूवरती आता 14 धावांची गरज आहे. चांगली गोलंदाजी आपल्याला 4ही गोलंदाजांकडे पाहायला मिळाले. टीसीसी कुचांबे संघ कुठेतरी आपल्याला तळवडे स्पार्टन्सच्या संघासमोर हावी ठरताना पाहायला मिळतोय. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये सचिनला दाखल केला देखील जातोय. 4 चेंडू आणि 14 धावांची गरज आहे. 2 मोठे फटके या सामन्याचं रूपरेषा बदलू शकतात. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातो. आता इथे मात्र षटकार रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक तैनात केले जरूर जाते. 4 चेंडू आणि 14 धावांची गरज आहे. स्ट्रायकिंग एंड वरती सचिन पाहायला मिळते. इथे मात्र ऑफसेटच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला जरूर जातो. एकच धाव इथे कंप्लीट केली देखील जाईल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 22 वरती जाऊन पोहोचले. येणारे 3 चेंडू आणि 13 धावांची गरज आहे. आता मात्र स्ट्रायकिंग एंड वरती विनयला आणलं जात आहे. वैयक्तिक 7 चेंडू आणि 9 धावांवरती फलंदाजी करताना विनय आपल्याला या सामन्यामध्ये पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार्क वरती देखील विनय. स्ट्रायकिंग एंड वरती विनय टू विनय ही आपल्याला लढाई पाहायला मिळेल. समोरच्या दिशेने चेंडूला ट्रॅव्हल केला जरूर जातोय. एक धाव तर घेतली जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न धावबाची संधी इथे निर्माण झाली होती. थोडस गचाळ क्षेत्ररक्षण नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं. विनयच्या माध्यमातून थ्रो जर का अचूकपणा हातामध्ये घेतला असता तर धावबाची संधी निर्माण झाली असती. टोटली चेंडूवरती 2 धावा घेतल्या जात आहेत. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 24 वरती जाऊन पोहोचले. येणारे 2 चेंडू आणि 11 धावांची गरज आहे. 2 इथे मोठे फटके येणार का? 2 इथे लगातार षटकार लगावणार का? की एक षटकार एक चौकार लगावून हा सामना बरोबरीमध्ये संपवणार? विनय स्ट्रायकिंग एंड वरती पाहायला मिळालाय. इथे मात्र चांगला टप्पा मेंटेन केला जरूर जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय जरूर डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. एका धावेसाठी एका चेंडूवरती आता 10 धावांची गरज असेल. एका चेंडूवरती 10 धावेची गरज आहे. अंतिम षटक प्रगतीपथावर येणारा अंतिम निर्णायक चेंडू आपल्याला पाहायला मिळेल. परेशकडून कानमंत्र दिलं जातं. 1 चेंडू आणि 10 धावांची गरज औपचारिकता या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला नक्कीच मिळते. लक्ष्याच्या दिशेने चेंडूला कटवला जरूर जातो. 1 धाव ती कंप्लीट केली जाईल. परंतु हा सामना टीसीसी कुचांबे
हा सामना नक्कीच 9 धावांनी टीसीसी गुचांबे हा संघ विजय संपादन करताना पाहायला मिळालाय.